नमस्कार मैत्रिणींनो, संध्या कुकिंग चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज तुम्हाला दाखवते मटणाचा खिमा। त्यासाठी मी हा पाव किलो खिमा स्वच्छ धुवून घेतलेला आहे 2-3 पाण्याने। आता मी फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला आहे गॅसवरती। त्यामध्ये एक पळी मी तेल टाकलेलं आहे। आता मी अजून एक पळी टाकते। 2 पळी तेल लागेल। आता तेल चांगलं गरम झालेलं आहे। आता यामध्ये मी हा कांदा चिरलेला आहे एक मोठा, तो मी गरम करायला ठेवते। आता हा कांदा चांगला पसरून घेते। कांदा लवकर ब्राऊन होण्यासाठी यामध्ये मी 1 चमचा लहान मीठ टाकून घेते। 1.5 चमचे टाकते। आता कांदा हलवून चांगला ब्राऊन करून घ्यायचा। 1 चमचा आता हळद टाकते। हळद टाकून हलवून घेते। आता कांदा चांगला ब्राऊन झालेला आहे। आता यामध्ये हा खिमा धुतलेला टाकून घेते। ते टाकून चांगलं हलवून घ्यायचं। त्या 2 चमचे मिरची पावडर टाकते। घरचा घाटी मसाला आहे आमचा। आता हे पुन्हा हलवून घेते, छान मिक्स होईल मसालाही। आता शिजण्यासाठी 1 ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे। जरा हलवते। आता गॅस मोठा आहे। आता शिजण्यासाठी मी गॅस मीडियम करून ठेवते। पहिले झाकण लावून 20 मिनिटं शिजन देते। नंतर ह्याच्यामध्ये मसाला टाकणार आहे। मी आता मसाल्याची तयारी करते। यामध्ये टाकायला मसाला करून घेते। त्यासाठी थोडंसं लसूण सोललेलं आहे। 1 टोमॅटो घेते, स्वच्छ धुवून तसं कापून चिरून घ्यायचं। फोडून आता खोबरे आहे ना, ते कापून टाकते मी। आता 1 कोथिंबीर धुवून ठेवते। आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे वाटून आणून दाखवते। आता यामध्ये हा मसाला आहे, हा ओतून घेते। मग वरतून हलवून घेऊया। असा मसाला टाकून आता मी 5 मिनिटाला शिजून देते। झाकण लावून, झाकण थोडंसं उघडं ठेवायचं। 5 मिनिटातून शिजून देते। आता चेक करून बघूया झाला का आपला खिमा। हे गरम आहे ना, वाव किती छान दिसतं। गॅस बंद करून टाकते व यावरती थोडी कोथिंबीर शिंपडून टाकून घेते। माझा खिमा असा झालेला आहे। तो या पद्धतीने सर्व करावं। संध्या कुकिंग चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। ऑल ऑप्शनचं बटन दाबा। माझ्यासारखा खिमा करून तुम्ही खा, घरचे फार खुश होतील। फारच टेस्टी आणि सुंदर झालेला आहे खिमा। बाय, पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया।